चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च नम ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। नम ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिसिद्धान्त सरस्वती इति नामिने। श्रीवार्षभानवी देवी दयिताय कृपाब्धये कृष्णसम्बन्धविज्ञानदायिने प्रभवे नमः। माधुर्योज्ज्वलप्रेमाढ्य श्रीरूपानुगभक्तिद श्रीगौरकरुणाशक्तिविग्रहाय नमोऽस्तु ते। नमस्ते गौरवाणी श्रीमूर्तये दीनतारिणे रूपानुगविरुद्धापसिद्धान्तध्वान्तहारिणे। नमो गौरी किशोराय साक्षाद्वैराग्यमूर्तये विप्रलम्भ रसाम्भोदे पादाम्बुजाय ते नमः। नमो भक्तिविनोदाय सच्चित् आनन्दनामिने गौरशक्तिस्वरूपाय रूपानुगवराय ते। गौराविर्भावभूमेस्त्वं निर्देष्टा सज्जनप्रियः वैष्णवसार्वभौमः श्रीजगन्नाथाय ते नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो वदान्याय कृष्णप्रेम प्रदायते कृष्णाय कृष्णचैतन्यनाम्ने गौरत्विषे नमः। तत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकम्। हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। जयतां सुरतौ पंगोर्मम मंदमतेर्गति मत्सर्वस्व पदाम्भोजौ राधा मदन मोहनौ दिव्यद्वृन्दारण्य कल्पद्रुमादः श्रीमद्रत्नागार सिंहासनस्थौ श्रीमद् राधा श्रीलगोविन्ददेवौ प्रेष्ठालीभिः सेव्यमानौ स्मरामि। श्रीमान् रासरसारम्भी वंशीवटतटस्थितः कर्षन् वेणुस्वनैर्गोपीनाथः श्रीयेस्तु नः। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा। ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಮಾತಾಜಿ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕ ಜಾವನು ಮಂಗಳಾಚರಣೆ ಸಂವಂಗೆನು ಆಯ್ತು ಅಮ್ಗೆಲೆ ಸೆಷನ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕಂದಿಲ್ಲಕ್ಕ ಮಸ್ತ್ ಮಸ್ತ್ ಧನ್ಯವಾದ ತುಮಕ। हरे कृष्ण। आता मी मुखार सरनु चुडी पूजे सेशन वचा आईचे आमगेल चुडी पूजा होस्ट करच्या कसाचे आमगेल ओटू स्मिता नायक माताजी आणि रजनी पै माताजी। आता तुलसी आरती आणि वृंदाष्टकम सांगो केताच्या तुलसी आरती स्टार्ट जल सरकीच्या पूजे स्टार्ट करीता होस्टाना। सो तुलसी आरती सांगो कामगेल ओटो असाची माया मल्ल्या माताजी आणि वृंदाष्टकम सांगो कामगेल ओटो असाची प्रज्ञा वागले माताजी। ओव्हर टू यू माताजी माया माताजी। हे कृष्णा। वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवत्यै नमो नमः। वृंदाय तुलसीदेव्याय प्रियाय केशवस्य च
विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवश्च च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः। वृंदा देवी तुलसी महारानी की जय। नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। राधा कृष्ण सेवा पाबो ई अभिलाषी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। जय तुम्हारा शरणालयो तारा वंच पूर्ण होय कृपा कोरी कोरो तारे वृंदावन वासी नमो नमः। मोराई अभिलाष विसा कुंजे दोवास नयने हरि बो सदा जुगल रूप रासी नमो नमः। ಈ ನಿವೇದನಾಧಾರೋ ಸಕಿನ ಅನುಗತ ಕೋರು सेवा अधिकारी दिए करो निज दासी नमो नमः। दीना कृष्ण दासे कोई ये नामोरा होय श्री राधा गोविंद प्रेमे सदा ए नबासी नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे। यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि ता प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। जय तुलसी महारानी की जय। वृंदा देवी की जय। व्रंजाय तुलसी देव्याय प्रियाय केशवश्च च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवश्च च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवश्च च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवती नमो नमः। वृंदा देवी तुलसी महारानी की जय। हरे हरे कृष्णा। कृष्णा हरे कृष्णा। श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकुर विरचित वृंदाष्टकम
गाङ्गेय चाम्पेय तदीद्विनिन्दी रोची प्रवाह स्नपितात्मवृन्दे बन्धूकबन्धु द्युतिदिव्यवासु वृन्दे नमस्ते चरणा हरे कृष्ण हरे कृष्ण. मस्त सॉरी लाईट दिलाय सॉरी समस्त वैकुण्ठ शिरोमणौ श्री कृष्णस्य वृन्दावन धन्यधाम्नि दत्ताधिकारे वृषभानुपुत्र्य वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् त्वद्दाज्ञय पल्लव पुष्पभृङ्ग मृगब्धिभिरमाधव केलिकुञ्ज मध्वादिभिर्बन्ति विभूष्यमान वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् त्वदीयदुत्येन निकुञ्जयूनोर् अत्युतकायो अत्युतकायो केलिव्याससिद्धि त्वच्चौभगं केन निरुच्यतमस्तद् वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् रसाभिलाषो वृन्दावने त्वद्इषङ्ग्रीसरोजसेवा लभ्य लभ्य च पुंसं कृपया तवैव वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् त्वं कीर्तयसे सत्त्वतत् सत् सत्त्वतन्त्रविद्भिर्लीलाभिधन कृष्ण शक्ति तवैव मूर्ति तुलसीन्द्रलोके वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् भक्त्या विहीनापराधलक्षै क्षिप्तश्च कामादितरङ्गमध्ये कृपामयि त्वं शरणं प्रपन्न वृन्दे नमस्ते चरणारविन्दम् वृन्दाष्टकं यः शृणुयात् पठेद्व वृन्दावनाधीश पद भृङ्ग स प्राप्य वृन्दावन नित्यवासं तत्प्रेम सेवं लभते कृतार्थ हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्री विंध्य देवी तुलसी महारानी की जय। हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भारी सुंदर जावन आजी तुलसी आरती आणि वृंदाष्टकम संगील असा. माया मल्ल्या माताजीन आणि प्रज्ञा वागले माताजीन मस्त मस्त धन्यवाद तुमका. भावपूर्वक जाऊन खूप सुंदर जाऊन आजी तुमगेल सेवा दिलेला का धन्यवाद माताजी तुमका. तशी आजी चुडी पूजे होस्ट केलेले रजनी पै माताजी, भारती पै माताजी असची तांगेल वाटतो. तशी स्मिता नायक माताजी
आणि तेंगेल फॅमिली भारी सुंदर जावन चुडी पूज केला दोन फॅमिलीन तो आजी मस्त सिंक्रोनायझेशन आशिल्लें पुजेन तू तुळशी पूजेन तू उमरा पूजेन तू देवाल पूजेन तू दोग लोकांले सेम टाइम जाता आशिल्लें भारी सुंदर जालें पूजा भारी सुंदर जालें मस्त मस्त धन्यवाद तुमकां माताजी मस्त मस्त धन्यवाद आता मी हरे कृष्ण प्रभू हरे कृष्ण माताजी हरे ಹರೇ कृष्ण ಕೃಷ್ಣ ಆಮೇಲೆ ಜಾವ ಬ್ರಹ್ಮಾವರ ತಕೊನು ಮೇಲ್ ಮಾಲ್ಗಡೆ ಆಮೇಲೆ ಅದು ಒಟ್ಟು ಚೂಡಿ हरे ಪೂಜೆ ಧನ್ಯ ಮಸ್ತ್ ಧನ್ಯವಾದ ಹರೇ हरे कृष्ण माताजी मस्त मस्त धन्यवाद मस्त मस्त धन्यवाद थँक्स आणि सुनील गेल्या चुडी पूज केलेलं सर आणि आम्ही केलेली चुडी पुराजनाक दितस की आमचा आशीर्वाद करता पुराजनानं हरे कृष्णा हरे कृष्ण माताजी टुडे एक्सचेंज करेंगे व्या सेशन लास्ट आता प्रभुजी आयलाच्या प्रभुजी आम्ही ಸ್ವಲ್ಪ ತುಳಸಿ ಬದಲ್ ऐकूया तदनंतर आम्ही चुडी एक्सचेंज करेंगे व्या माताजी ओके आजी आमगेले सेशन अंतू हाऊ टू केअर तुलसी मंजेरी फ्लवर्स अँड ऑफरिंग्स म्हणगे न्हू हे सांगूक आमगेलो टू आसाची ही ग्रेस संत गोपेश्वर प्रभुजी प्रभुजील एक सान इंट्रोडक्शन दिवच्याक हांव ट्राय करता प्रभुजील कार्मिक नाव येवन संतोष यादव म्हणून आणि ही होलिनेस जयपताका स्वामी महाराजाल डिसायपल आसाची आणि आता दामोदर देशांत वास करता आसाची मस्त सेवा केला आणि करता आसाच्या वेरियस प्रोजेक्टांतू नटकट मेला कीर्तन रस तशी लोकल प्रिचिंग अंतू आणि हांगेल सेव करता आसाच्या हांगेल धर्मपत्नी येवन हरग्रेस पूर्ण प्रेममयी माताजी आणि हानी बी मस्त सेवेन तू इन्वॉल्व जालाची हांका दोन चेडूं आसाची आज आमगेल सौभाग्य की प्रभुजील सत्संग आमकां मेळता आसा आम्ही पूरा जन मेळगे न्हू प्रभुजी हे सेशनाक स्वागत करया दंडवत प्रणाम प्रभुजी इंट्रोडक्शन तू कसल्यान तू मागेल चूक जाल्यार क्षम कर हरे कृष्णा कृष्ण ओवर टू यू प्रभुजी थँक्यू माताजी दंड प्रणाम माताजी थँक्यू फॉर द इंट्रोडक्शन माताजी आणि एक पॉईंट ऍड करते इंट्रोडक्शनात मागेले कोंकणी वर्क इन प्रोग्रेस आसा तर प्लीज ऍडजस्ट करा ते तुमकां मिश्र कोंकणी मेळटले हिंदी मराठी इंग्लिश सगळे भाषा मिक्स मेळटले बट हांव ट्राय करतलो मेजर कोंकणी दवरचेक थँक्यू माताजी हरे कृष्ण स्टार्ट करचे पयलीं हांव स्क्रीन शेअर करता आणि चुडी पुजा फार सुंदर असले आणि ते वृंदाष्टकम आणि तुलसी आरती ते एकदम ब्युटिफुली गायले इट वॉज व्हेरी नाईस ब्लिसफुल असले एकदम ब्लिसफुल हरी बोल थँक्यू सो मच स्क्रीन शेअर करता आणि तुमकां सगळे लोकांक नंद उत्सव आणि प्रभुपादा जन्मदिवसाचे हार्दिक शुभेच्छा ओके तर आम्ही स्टीफन क्नॅप म्हणजे श्री नंदनंदन दास तेंगेले जे आर्टिकल आसा ते आम्ही कंटिन्यू करतले डिस्कस करचेक तर कृष्णाले आम्ही आतापर्यंत आमकां ते पयलींचे सेक्शन सगळे आमकां क्लियर जाले आसा की तुलसी महारानी फक्त एक वृक्ष ना एक झाड ना ते एक भक्त आसा तर आमी तेंगेले त्या सेवा करता इट इज आमी तेंगेले भक्ताले सेवा करता आसा आमी त्या मुडान तेका सेवा करचे रादर देन आमी गार्डनिंग करता आसा तर आज आमी थोडेशे गार्डनिंग बद्दल डिस्कस करतले थोडेसे गार्डनिंग टेक्निकल डिस्कस करतले बट मूड आमगेले हे जावं की आमी तेंकां मोग करता आसा आणि तेंकां मोग करून आमी तेंकां खुश करून आमी भगवंताची कृपा घेवचे प्रयत्न करता आसा तर आमी फर्स्ट पळोवया की तुलसी आरती केअर घेवचे इतले इम्पॉर्टंट कसले कसा तर आतापर्यंत आमकां ज्ञात जालें आसा की तुलसी कृष्णाले एक नित्य भक्त आसा तर तेंगेले सेवा केल्यार आमगेले कृष्णाले मर्सी मेळटा आणि आमगे आरती पळयले बरोबर की राधा कृष्ण सेवा यही अभिलाषी आरती करचे टायम आमी राधा तुलसी देवीक सांगता आसा की राधा आनी कृष्णाले सेवा मेळू म्हणून आमी तुमगेले आरती करसा आणि खंय कृष्ण राबता थंय तुळशी राबता ते उद्धव गीता टायमार तुम्ही ऐकले आसतले की उद्धवाक कृष्णाक शोधचे असले वनात तर ते कशी शोधले त्यांनी तुळशीले स्मेल असा ते वास फॉलो करता करता ते पाटल्यान वचून ते कृष्णाक त्यांनी शोधून काढले तर तशी सगळीकडे खंय कृष्णाक तर तुळशी राबताच तर म्हणून आमी तुळशीले
कशी केअर घेवचे, कशी तेंगेली सेवा करचे, हे आजचे सेशन आम्ही डिस्कस करूया. आणि शास्त्री बी खूप एव्हिडन्स असा. आणि अ, तुलसीक उदक घालचे ते भक्ती म्हटलं 5 प्रमुख भक्ती कार्यातले एक इम्पॉर्टंट कार्य असा. आणि तेगेले वाढ ते असा फक्त आमगेले स्किल ना, गार्डनिंग स्किल ना, तेगेले वाढ जा तुलसीले वाढ ते आमगेले प्रणामिकता, सिन्सिरिटी आणि भक्ती डिवोशन हे बी रिफ्लेक्ट करता. तशी म्हटले तर की कितले तुमगेले मनात भक्ती असा तिथले तुलसीचे वाढ जाता. बट एट द सेम टाइम कोण भक्त डिवोटीज कसले करते भक्ती करता, पण तेंगे तुळशीले केअर घेवचे, तेगेले मोग घेवचे ते फोकस करना, ते तुळशीले वाढ जायना. ते आमगेले कशें आमगेले स्पिरिच्युअल ग्रोथ इम्पॉर्टंट आसा आमकां, राईट, एज अ सोल. बट एट द सेम टाइम आमगेल्या बॉडीसाठी आमगेले हेल्थ इम्पॉर्टंट आसा, आमगेले एक्सटर्नल केअर बी आमकां घेवचे पडटा. तशी तुळशीक बी भक्ती, कृष्णाले भक्ती केल्यार तेका तितले ते वाढ जाता. बट ते टायमाक आमकां सेम टायमाक आमी तेंगेले सेवा बी करता जावका, तेगेले गार्डनिंग सेवा जे आसता ते करता जावका. ते केअर घेवचे मेन प्रिन्सिपल हे आसा की तेंगेले केअर रेग्युलर जावका आणि कन्सिस्टंट जावका. सेम टायमाक कन्सिस्टंट जावका, सेम पिरियड ऑफ टायम, मॉर्निंग आफ्टरनून, ते आमी डिस्कस करूया मुखार. आणि रेग्युलर जावका, रोज जावका, ते स्कीप करचे जायना. युजली प्रिफर्ड श्री नंदनंदन दास अशी सजेस्ट करता की एक कोणतरी आमगेले फॅमिली मेंबराक, एक प्रमुख एक मेंबराक असे नॉमिनेट करचे जो तुळशीले केअर घेवचे तेगेले प्रायमरी रेस्पॉन्सिबल जाता. आणि तो व्यक्ती और ती व्यक्ती नासल्यार दुसरे कोण सेकंडरी फॅमिली मेंबर केअर घेतले. आणि डेली केअर घेवचे म्हणजे कसले, उदक घालचे, वॉटरिंग, सूर्यप्रकाश, सनलाईट, आणि कशी लिव्ज ऑफर करचे कृष्णाक ऑफर करचे तुलसी लिव्ज. ते हे सगळे केल्यार तेका हे सगळे प्रॉपर केले तेका फुलपाक जाता तुलसीक, ते एकदम भरभरून येता. आणि हे सगळे करचे चड टाइम लागना. फक्त मनाची आणि मोगाची गरज असता तुलसीक वाढ करचे, तेंगेले सेवा करचे. तर फर्स्ट गार्डनिंगचे रूल, लाईट लाईट अँड वॉटर सॉइल हे 3 मेन राहतात. तर फर्स्ट लाईटाक कशे तुलसीक सनलाईट जावका, रेग्युलर सूर्यप्रकाश तांकां जावका तुलसीक. ते डायरेक्ट सनलायटार दवरले तांकां थंय फुलता. बट अनफॉर्च्युनेटली सगळीकडे ते प्रोव्हिजन रावना. तर जशी दुबय दामोर देशाक भायर दवरचे प्रॉब्लेमॅटीक आसा, तर घरा भितर दवरचे लागता. तर घरा भितर लाईट येना. एक असे कंट्रीज राहतात थंय लाईट 6 मंथ्स लाईट रावना, सनरायज रावना, 6 मंथ्स फुल डार्क रावता. तर तशी टायमाक और एकदम डल राबता, तशे टायमाक कसले करचे, ऑथर सांगता की लाईट अरेंज करचे. लेफ्ट सायड फोटो आयला असता तशी वयरसून तांकां नॉर्मल ट्यूबलायट, घराची ट्यूबलायट सफाईच जाना. दॅट इज नॉट सफिशियंट फ्लोरोसंट लाईट. तांकां एक सेपरेट ग्लो बल्ब राबता जे गार्डनिंगाक यूज होता जायता. तर 2 बल्बाचे सेट वयर ताका हे करचे, हँग करचे. आणि सायडीसून 2 सेट म्हणजे टोटल 6 बल्ब जसे पिक्चर दाखयले आसा ते लाईट त्या तुलसी महाराणीवर ताका फोकस करचे. आणि जमल्यार हे जे 3 बल्ब आसा ताका अल्युमिनियम फॉइलवर कव्हर करचे, सो मॅक्झिमम लाईट रिफ्लेक्ट जाता. आणि जितले लाईट रिफ्लेक्ट जाले तितले ताका शक्ती मेळटा. आणि आणि ताका फ्लावर जाता, फुलता ते. एक इतले आमी ते ताका 6 इंचेस, तो ऑथर म्हणटा 6 इंचेस एक डिस्टन्सा मागीर हे जे ग्लो लायट रावता गार्डनिंग लायट तेगेले मागीर ते पावर कमी जाता. तर मेन पर्पज जे आसा फोटोसिंथेसीस आणि हे पर्पजाक ते लायट इतले कामाचे येना. सो इट इज नेसेसरी की एक लायट आसा तुलसी प्लांटाचे जितले बगलीन दवरचे तितले बगलीन बरें. बगलीन दवरल्यार पान जळना, बट ते टच जाल्यार ते बी खूप वेळासाठी टच जाल्यार तेन्ना ते जळटा. सो एक स्मॉल मिनिमल डिस्टन्स देऊन ताका तुलसीक हे फूल लाईट ताका कव्हर करचे येता. आणि टाइम टू टाइम पोट जे फ्लावर पॉट आसा, तुळशी पॉट आसा ते रोटेट करचे येता, सो दॅट सगळे लिव्जाक तांकां ते लाईट मेळटा. ते लाईट रिक्वायरमेंट लक्षात घेवपाक तुलसी महाराणी सेवा करचे टायमार. आणि जितले लाईट आसा तितले इम्पॉर्टंट आसा तेंगेले वॉटर. वॉटरिंग
तुलसी कसो की कोणी गार्डनिंग कोणचे प्लांटा कसो एक शास्त्र बी असा. आणि पण तुलसी ते शास्त्र आणि एक अर्पण असा की आमच्याकडून आम्ही इथले अर्पण तुलसी त्यांना आम्ही कशी कृष्णाक भोग अर्पण करता तसे मी तुलसी उदाक अर्पण करता. तर बेस्ट टाइम अर्पण करचे अराउंड 8 to 9 म्हणल्यार 7:30 to 9 अप्रॉक्सिमेटली ते टायमीक दॅट टाइम इज द बेस्ट टाइम त्यांना उदाक अर्पण करचे. हातान उदक अर्पण करचे पहिले हातान एक सॉइल थोडेसे दाबून माती दाबून पळायचे की पुसून पळायचे की कशी असा मॉइस्ट असा ड्राय असा. एकदम ड्राय असल्यार तांकां तशी उदक क्वॉन्टिटी हाय घालचे. थोडेशे बॅलन्स असल्यार थोडे उदक घालचे. मॉइस्ट असल्यार उदक कमी घालचे और वेट करचे थोडे ड्राय जावचे वेट करचे. तुलसी महारानी ड्राय माती प्रिफर करता आणि ओल्लेसून मातीसून ड्राय माती प्रिफर करता. उदक जास्त घातल्यार मागीर तेंगेले मुळाक रुट्साक रोग जाता ते किडी जाता आणि कमी घातल्यार ती वीक जाता. तो बॅलन्स करता. सो देर इज नो स्टँडर्ड रूल. आम्ही कशी आमगेले बाळशेले आम्ही बाकी कशी करता अरे इतले असल्यार इतले करचे हे असले इतले टेम्परेचर असले हे टेम्परेचर असे. सो बेसीस ऑन द सिच्युएशन आम्ही कशी ऍक्ट करता तशी सेम फॉर तुलसी महारानी आम्ही एवरी टाइम ते जज करून तितले उदक तांकां घालचे. आणि काही केमिकल प्रोसेस वॉटर असल्यार तर युएसाक मोस्टली ऑथर युएसाचे येता युएस मोस्टली ते चॅलेंज आसता सिटी वॉटर केमिकल्स खूप लागता. तर तो सजेस्ट करता की बकेटाक दवरचे ओव्हरनाईट दवरचे बकेटा भितर आणि बकेटात दवरल्यार मागीर केमिकल्स इवॉपरेट होता आणि इवॉपरेट जाता आणि एल्युमिनियम अशी बकेट अवॉइड करचे. आणि ते जाले मागीर सेकंड डे मॉर्निंग वयरसून ते जशी चाय कशी करता हांगसून थंय उदक चाय हे करता तशी सेम वॉटर एक बकेट दुसऱ्या बकेटाक पास करचे. ते केल्यार क्लोरीन बी भायर वता आणि एअर बी भितर मिक्स जाता. अँड दॅट वॉटर इज बेस्ट फॉर तुलसी महारानी जर उदकात केमिकलचे हे असले प्रॉब्लेम असले. अदरवाईज अवर फिल्टर वॉटर इज द बेस्ट. तशी ते वॉटर बेस्ट आहात. आणि जितले वॉटर आणि लाईट इम्पॉर्टंट आसा तितले सॉइल इम्पॉर्टंट माती इम्पॉर्टंट आसा. एक निरोगी माती म्हणल्यार एक निरोगी तुलसी महारानी. तर बेस्ट सॉइल कसले कंपोजिशन कसले घराक भायर केमिकल्स हाडची गरज ना घराक करचे येता. ते नॉर्मल गार्डन सॉइल हाडले कसले रेती हाडले आणि गोबर हाडले कव मॅन्युअर तर ते मिक्स केल्यार ते परफेक्ट जाता. फ्रेश कव मॅन्युअर यूज करचे ना कारण फ्रेश कव मॅन्युअराक गोबराक नायट्रोजन लागता आणि ते नायट्रोजनान तेगेले रूट्स जळता. सो प्रिफरेबली तेका 2 वीक्स तेका हे करचे ड्राय करचे आणि ड्राय झाले मागीर तेका मिक्स करचे. आणि बीचाचे जे सँड असता सॉल्टी सँड ते अवॉइड करचे. तर ते घेतल्यार तेका प्रॉपरली धुवचे ताकी सॉल्ट वाहून वता आणि मागीर ते सँड यूज करचे ना. अर्थवॉर्म मराठीत ताका गांडूळ म्हणटा. तर अर्थवॉर्म दिसल्यार इट इज अ बेस्ट सायन एक्चुली. आमकां स्कुलाक शिकत असले अर्थवॉर्म इज द बेस्ट फ्रेंड ऑफ द फार्मर कन. तर अर्थवॉर्म असल्यार इट इज अ गुड सायन. आणि ना असल्यार इट इज इवन पॉसिबल की थोडेसे अर्थवॉर्म मार्केटाक बी मेळटा तर ते अर्थवॉर्म बी यूज करचे आता इफ यू हॅव ए बिग सेटअप तुलसी मारेन बिग सेटअप असल्यार आउटडोर असल्यार ते अर्थवॉर्म थंय विकत घेवन ते बी घालचे आता इन केस जशी दुबयक अर्थवॉर्म दिसना केन्ना. तर देन प्रॉब्ली इफ देर इज एन ऑपॉर्च्युनिटी खंय अर्थवॉर्म विकचेक मेळटा ते विकत घेवन ताका यूज करचे आता. आणि पोटाचे सायज म्हणल्यार रूट ते रूट रावता दुसरे रूट ते रुटाक आमी अशे मातीन कवर केले ताका रूट बॉल म्हणटा. ते रूट बॉल ते सायज आसा तेगेले एटलिस्ट 2 into 2.5 टायम्स तितले तितले होड आमकां पोट जावका ते तुलसी फ्रीली ग्रो करची जाता. तर आता मी पळय की आमी तांकां कशी पोसचे जाता कशी नरीश करचे जाता. तर फर्स्ट इम्पॉर्टंट रूल ताका केमिकल यूज करचे ना. केमिकल यूज केल्यार ताका हानी जाता. सेकंड जशें आमी पळयलें की कव मॅन्युअर इज द बेस्ट ऑप्शन नरिशमेंटाक कव मॅन्युअर यूज करचे. ते ड्राय जाल्यार कव मॅन्युअर यूज करचे. आणि मार्केटाक आयर्न सप्लिमेंट अवेलेबल रावता. तर आयर्न सप्लिमेंट बी टायम टू टायम तांकां दिवचे तुलसी महारानी वन्स ऑर ट्वायस इन ए मंथ तांकां दिवचे आयर्न सप्लिमेंट. ऑर्गेनिक आयर्न सप्लिमेंट एमेझॉनाक ऑप्शन आसा खूब मेळटा आयर्न सप्लिमेंट्स फॉर प्लांट्स. आणि तशी केल्यार ते निरोगी रावता आणि घटमूट रावता.
आणि इतले केअर घेतले बी तरी तर हाय चान्सेस सॉरी तर चान्सेस की तरी प्रॉब्लेम येतात, कसले रोग कसले प्रॉब्लेम येतात. ते हे कॉमन प्रॉब्लेम आसा. तर एक प्रॉब्लेम असा स्पायडर माइट्स राईट सायड फोटो असा, ते फूल जाळी एकदम एकदम डॉट अशी स्मॉल ते स्पायडर अशी किडी लागतात. आणि ओव्हर द टाइम इतले स्प्रेड जाता. आणि सनलायटर पळयले डिफरंट एंगल आमकां दिसता की त्यांनी कॉबवेब्स बनेल आसा, जशी जाळी आमकां दिसता फोटो भितर, तशी स्पायडर माइट्स म्हणतात तांकां. आणि ते थोडेशे डिफिकल्ट आसा तांकां काडचे, बट प्रॉपर ट्राय केल्यार जाता. केमिकल स्प्रेज यूज करचे ना, पॉयझन स्प्रेज, बिकॉज आम्ही तुलसी कृष्णाक ऑफर करता. आणि हे पॉयझन जालेले लिव्स ते कृष्णाक पॉयझन लागलेले लिव्स आपण कृष्णाक ऑफर करचे जायना. आणि ते आम्ही ग्रहण बी करता, सो वी शूड अवॉइड इट. तर बेस्ट ऑप्शन आसा ताका एक माइल्ड सोपचे एक सोल्युशन बनायचे. आणि ते सोल्युशनान इधर स्प्रे और बकेटा भितर ऍडजस्ट करून ते आर्टिकला भितर डिटेलान बरेल आसा. तर ते लीफ वॉश करचे. आणि वॉश करून क्लीन धुवून जाले मागीर ते स्पायडरमॅटचे इश्यूज वता. तशीच फंगस एक चॅलेंजिंग हे आसा, प्रॉब्लेम आसा. अ, तर फंगसाक तुलसी महारानीक ड्राय दवरचे आणि तांकां हळू मोगान तांकां कॅर घेवचे. टेम्परेचर चेंजेस इमिजिएट चेंजेस जाल्यार ताका बी त्यांनी बी तुलसी महारानी त्रास जाता. तर ते बी अवॉइड करचे. युजली कोणी एसीक दवरता आणि मागीर कोणी सनलायटा भितर दवरतात, तशी अवॉइड करचे. एक्सेस नायट्रोजन आम्ही पळयलें की जशी फ्रेश कवडंग और कसले सॉयला भितर बी नायट्रोजन वता, एक्सेस नायट्रोजन घातल्यार बी ताका हानी जाता, तुलसी महारानीक हानी जाता. आणि रात्रीक प्रोटेक्शनाक कशी तुलसी महारानीक भायर दवरचे ऑप्शन असल्यार दॅट इज द बेस्ट. बिकॉज मूनलायटा भितर ते फुलून येता. इट इज बेस्ट फॉर हर. तर दीज आर द थिंग्स, हे सगळे आम्ही तेगेले केअर घेवचे. आणि दीज आर द मेन थिंग. अशी आणि भरपूर प्रॉब्लेम्स राबता, बट दीज आर द मेजर प्रॉब्लेम्स आम्ही डे टू डे गार्डनिंग टायमार पळयता. तशी ह्युमिडिटी आणि आमगेले हवामान. ह्युमिडिटी म्हणल्यार हवा भितर कितले मॉइश्चर आसा, दॅट इज ह्युमिडिटी. तर तुलसी महारानीक वॉर्म, स्लाइटली ह्युमिड, जास्त ह्युमिड ना, स्लाइटली ह्युमिड हवामान आवडता. सो जास्त ड्राय जाल्यार तेंगेले लिव्स ब्राउनिश जाता. आणि खूब खूब ह्युमिड असल्यार, खूब ओलेसार असल्यार ते किडी अट्रॅक्ट करता. तर ते केअर घेवपाचे आमी की कशी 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 कितले उदक घालचे, की कशी क्लायमेटाक कशी खंय दवरचे. आणि उन्हाळ्या टायमाक हीट जेन्ना असता तेन्ना थोडेसे स्मॉल सेपरेट स्प्रे बॉटल दवरचे तांकां. आणि ते स्प्रे मारतात. स्प्रे मारले तांच्या लिव्साक वगैरे, लिव्साक तेंगेले पानाक तेंगेले मातीक, तर ते थोडेसे फ्रेश वाडटा. आणि तांकां एकदम ग्लो जाता. आमी पावसाळ्यात पळयता न्ही कशी पावस पडल्यार कशी दिसता की तुळशी मारून एकदम ग्लो जाता, तशी ते ग्लो जाता. तर स्प्रे आफ्टरनून टाइम मॉर्निंग टाइम एक दोन टाइम स्प्रे मारचे ते हॉट समर टाइम असल्यार. तर जशी क्लायमेट आसा तशी आमकां ते पळय की कशी तांकां कट करचे किंवा मंजिरी कशी मॅनेज करचे. इम्पॉर्टंट आसा आमकां पळयचे की अननेसरी तुलसी म्हारग कट करचे. गार्डनिंग कसे होड गार्डनिंग टायम पळयलां की माळी आसा कसे होड सीझर घेवन ते एक शेप दिवचे ट्राय करता, प्लेन करचे, स्ट्रेट करचे. ते तशी करचे ना, तुलसी म्हारग तशी करचे ना. सीझर्स अवॉइड करचे. प्रभुपादा म्हणटा सीझर्स अवॉइड करचे. प्रिफरेबली एक मिडल फिंगर आणि हे जे थंब आसा आणि स्लाइट नेल्सान ताका कट करचे ट्राय करचे. तेगेले टॉप जे कळी आसा ते ऑफर करचे, ते स्टॉप कळी हे करचे. अशी खेचून तुलसी काडचे ना, ते ऑफेंड जाता. ते वी हॅव टू ते मिडल फिंगर हे करून कशी आमी देवाली पुजा करता स्लाइटली करता, तशी स्लाइटली ताका हळू प्रेमान ते कट करचे. अशी वैष्णव आणि प्रभुपाद आणि भरपूर म्हटले असे की काडचे वेळार जर श्लोका कसले मंत्र म्हणल्यार तांकां मंत्र म्हणून तांकां मागीर काडचे ते लिव्स. और मंत्र नासल्यार सिंपल प्रे करचे तुलसी महाराणी की तुलसी महाराणी आम्ही तुमगेले कृष्णासाठी तुमगेले पान घेत आसा की आमकां तितली कृपा करा की आम्ही क्षमा करा आणि कृपा करा की आम्ही भक्ती मुखार वचूं करून. ती अशी करून आम्ही तेंगेले कडून परमिशन घेवन लीव्ह काडचे आणि केअरफुली काडचे आणि ते कृष्णा ऑफर करचे आता. मंजिरीज जितले जास्त मंजिरीज तितले प्लांटार लोड येता.
तांकां तितले तेंगेले स्ट्रेंथ यूज जाता. तर होड फुलफिल जालेले तुलसी माराणी असल्यार मंजिरीज ओके, जास्ती मंजिरीज ओके. पण तुलसी मारी तुमकां थोडी वीक वाटत आसा किंवा स्मॉल प्लांट आसा तर लिमिट करचे, मंजिरीज लिमिट करचे. तर ते ताका स्लोली तांकां काडचे. तर ते आमी जज करचे की कितले मंजिरीज जावका, कितले प्लांटाची हेल्थ कशी आसा. आनी फॉर दॅट आमकां डेली प्लांटाशी कम्युनिकेट तांगेले कनेक्शन जावका, नॉट वन्स ए डे ऑर वन्स इन ए वायल. आता मंजिरीसून मुखार आमी पळय की त्यांनी आमकां जी गिफ्ट दिली आसा, आमी हे कॅर केले ते आमकां सगळे इम्पॉर्टंट गिफ्ट दिता. आनी कसले ते तेंगेले लिव्स, ते तेंगेले लिव्स आमकां दिता, तेंगेले पान आमकां दिता. आनी विदाउट दॅट पान, ते पान दिल्या मागीर कृष्णा भोगा बी एक्सेप्ट करना. तर म्हणून आमी तुलसी लीफ कृष्णाक कसले ऑफर करचे टायमाक आमी कृष्णा तुलसीचे एक लीफ तांकां दिता. तर जसे आम्ही आता डिस्कस केले की तुलसी एकदम जेंटली प्लग करचे आणि प्रिफरली मॉर्निंगा करचे. दिवसांनी एकदम एक वन टाइम करचे, सारखे करचे ना. वन टाइम प्लग करचे, प्रेयर्स करून मंत्र म्हणून प्लग करचे. आणि प्लग केलेले लिव्स ताका ऍटलिस्ट 3 टाइम वॉश करचे, ऑफरिंग करचे पहिले. ऑथर सांगता की हे श्री नंदनंदन दास सांगता की हे तुलसीक, धुतलेले तुलसीक आम्ही एक उदकाचे ग्लासा भितर दवरले, फ्रिजा भितर दवरले, ते फ्रेश रावता. हांव हे केन्ना ट्राय केलें ना, बट हांव फ्रिजा भितर तुलसी लीफ, ड्राय तुलसी लीफ दवरले एका एअरटायट बॉक्सा भितर. ते म्हाका ऍटलिस्ट 3 to 4 days फ्रेश रावता. तर हे हे म्हाका बी ट्राय करचें आसा की उदका भितर फ्रिजात दवरले कितले फ्रेश रावता. बट इरेस्पेक्टीव की कशी गंगा कितले मळीक असले किंवा कितले क्लीन असले तरी गंगा हॅज अ पोटेन्सी की आमगेले पाप धुलचे तेगेले पावर आसा. ते तुलसी सुकलेले असो किंवा फ्रेश असो, ते कृष्णाक तितलेच प्रिय आसा. आणि ते भक्तीन आमी कृष्णाक ऑफर करचे आता. तर तुळशी फक्त तुळशी कॅर घेवचे ना, पण तुळशीले पूजा करचे बी इम्पॉर्टंट आसा. तर पूजा करचे तुलसीक एक क्लीन ऑल्टर दिवका तांकां, एक रेस्पेक्टफुल स्पेस दिवका तांकां, ज्या खंय फ्रेश एअर आसा थंय, आनी थंय तुलसीक दवरचे. आणि डेली आरती करचे. टेम्पलाक आणि घराक बी आमी सकाळी मंगळा आरती टायमाक आणि सांजे संध्या आरती टायमाक 2 टाइम प्रे हे करता, तुलसी आरती करता. तर ते आरती करचे ते टायमीक. आणि अगरबत्ती, दिया, घी दिया आणि फ्लावर्स हे ऑफर केले तुळशी प्रसन्न जाता. आणि जमल्यार तुलसीक आरती करचे टायमाक तांकां ब्युटिफुली तांकां एक स्मॉल स्कर्ट रावता, स्कर्टान तांकां डेकोरेट करचे. आणि टेम्पला भितर कशी ते भितर रावता क्लोज टेम्पर, तर थंय दवरचे ना परमनंट, तर रोटेट करचे पडटा. तर आज एक तुलसी भितर असल्यार ते भायर वचून दुसरी तुलसी भितर हाडची जाता. तशी तशी होड हे सत्संग असले तशी ऍडजस्टमेंट करची जाता भितर, हॉला भितर आणि भायर तुलसी ऍडजस्ट रोटेट करचे जाता. अगरबत्ती जाले मागीर तुलसीसून दूर दवरचे. अगरबत्ती दुरान बी तुलसीक त्रास जाता. ते दिवा कॅन्डल तुलसीले पाना सकल उदा दवरचे ना, क्लोज दवरचे ना. थोडं स्पेस दिवचे का क्लीन फ्रेश एअर मेळचे. आणि हे तुळशीले पूजा आमी जे करता, इट इज नॉट ओन्ली कसले म्हणटा की एक कोणी उठून सांगते, स्क्रिप्चर शास्त्र बी तेगेले वर्णन आसा. जसे नेक्टर ऑफ डिवोशन सांगले आसा की तुलसी पूजा जी आसा ते 5 प्रमुख जे आमी सगळे स्टार्टिंग सांगले. आणि बाकी कसले असतात तुलसी पूजा करचे, भागवतम रीड करचे, साधू संघ, संकीर्तन आणि मथुरा रावचे. हे 5 प्रमुख भक्तीचे कार्य आसा. आता तुलसी वन ऑफ द प्रमुख आसा. तर हे आमगेले डिवोशनल प्रॅक्टिसाक हे करता, हे नेक्टर ऑफ डिवोशनाक सांगले आसा. मागीर जशी आणि जग सांगली गंगा नदी आसा ते टेस्ट तुलसीले टेस्ट करता, कारण ते कृष्णाले पाय धुवून आले आसा गंगा. आणि कृष्णाला पायाक तुलसीले स्मेल आसा, म्हणून गंगाले जे टेस्ट आसा ते तुलसी टेस्ट अशी आसा. हरिदास ठाकुराक स्टोरी भितर बी सांगले आसा की कशी ते वैश्य असले, ते हरिदास ठाकूर कशी तांकां वायट करचे आयले असले, बट तुलसी पूजा करून ते हरिदास कुटिरा भितर वच्चे पयलीं तुलसी परिक्रमा म्हणून वता असले. आणि वच्चे टायमार बी परिक्रमा वता असले वापस रिटर्न. तर ते तुलसीले मर्सी मेळ्ळे तांकां. आणि ते कशी एक एक भक्त बनले.
तर शिला प्रभुपान बी सांगण्याचा भरपूर इन्स्टन्स की तुलसीक एका भक्तशी प्युअर भक्तशी त्यांका त्यांची सेवा करचे. आणि भरपूर अशी स्टोरीज असा, काही एक स्टोरी असा जी कृष्णा आणि तांगेले तुळबार करता असता ते तुळबार कितले गोल्ड ज्वेलरी घातले तरी तुळबार जायना. आणि हांव इकडे सत्यभामा ट्राय करा आणि मागीर रुक्मिणी एक तुलसी घालता. आणि तुलसी रुक्मिणी कडे कोणी राधानी सांगला एक तुलसी घातल्यार ते एक तुलसी बारान ते कृष्णाले वेट होड जाता. आणि मागीर इट इज एक ओनली एक मात्र तुलसीन कृष्णा कृष्णाले भक्ती कृष्णा कृपा घेवची आता. तर एक शॉर्ट करचे वी आर टुवर्ड्स द एंड. तर एक शॉर्ट सांगचे डेली चेकलिस्ट आमके इझी पडचे. मॉर्निंगाक उदक घालचे, लीफ प्लग करचे आणि सनलायट चेक करचे किडी सगळे आसा की ना रोगस कशे चेक करचे. दनपराक ऊन असल्यार हे स्प्रे करचे आणि रोटेट करचे जावक असल्यार सनलायट मेळचे. आणि सांजेक एक टायम परत टेम्परेचर पळयचे कशें आसा कन. आणि एक फायनल नमो करून नमस्ते करून आमी दंडवत करून आमी तेका रेस्ट करचे सोडचे. तर टेक अवे कसले तुलसी सेक्रेट असा, कन्सिस्टन्सी जावका डेली सेम टायमाक जावका, लाईट अँड वॉटर इम्पॉर्टंट असा, सॉयल बी इम्पॉर्टंट असा. आणि कशी नॅचरल फर्टिलायझर यूज करचे गरजेचे असा. जेंटली हँडल करचे आणि तेंगेली पूजा करचे ॲटलिस्ट वन्स इफ नॉट ट्वाईस. आणि स्क्रिप्चरल खूप हे असा एव्हिडन्स असा हे प्रूव्ह करचे की हे पूजा करचे आणि तुलसी माने प्लीज करचे आमकां स्पिरिच्युअल लायफाक कितली इम्पॉर्टन्स आसा. तर आम्ही राधाराणीले सॉरी तुलसी महाराणीले सर्व करून आम्ही राधा आणि कृष्णाले आमकां मर्सी मेळटले. तर आम्ही हे सांगून हांव आमकागले आजचे डिस्कशन क्लोज करता. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तुलसी महाराणी की जय. हरे कृष्ण प्रभूजी. भारी हरे सुंदर कृष्ण. सेशन आशिल्ले आणि रिव्ह्यू बी दिले तुम्ही. एक ब्रीफ जावन आमकां एक्सप्लेनेशन दिले. भारी छान आशिल्ले प्रभूजी. मस्त मस्त धन्यवाद तुमकां. थँक्यू महाराज. कृष्णाले नित्य भक्ती ती तुळसी आणि तुळसी सेव म्हळ्यार कृष्णाल भक्ती मेळटा आमकां तुळसी सेव केल्यार म्हणून तुम्ही आज आमकां सांगून दिलं आसा. तशी ताका लाईट वॉटर सॉयल कशी कितलं कितलं प्रमाणीर दिवता आमकां ते गोत नाशिल्लें. उदक घालताच इकरा घालर घाले 12 घंटे घालर जाले बट टायमिंग ताका आणि इंडोर दवरल्यार कसं करीत आमी म्हणलेले. तुम्ही आमकां भारी चंद करून सांगून दिले प्रभूजी. तशी ताका वर्शिप कशी करता आणि फीडिंग कशी करता. केमिकल फर्टिलायझर आम्ही गायचे गोबर मेळे घाल